राजा थोडा तुझा प्यार चांदीचं पैंजण आणि राजा सोन्याचं झुमका आणि राजा थोडा तुझा प्यार। जय श्री भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखी नवीन व्हिडिओ आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर पण आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर पण आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे रोज स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो। तर पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मॉडेल यूज केले असेल ते सर्व मॉडेल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर पण तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथे रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण असल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असला आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बाणं जरा शिवाणं घालत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेशंट लिंक आणि शिकपिक पेशंट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क पेशंट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे समोरच्या पेजपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत आपल्या इमेज वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लेरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। लेरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, लेरिकल व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग किंवा ऑपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंगमधून आपल्याला एकदम ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि आपल्या लेरिकल व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर साऊंडमध्ये जायचं आहे आणि त्याचा साऊंड जो आहे तो एकदम 0 करून घ्यायचा आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण आता इथून आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर सर्वच आपल्याला तिथं बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथं जे काही इमेजेस असतील आपले ते तिथे मी ॲड करून घेऊन घेतो। तर आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आपल्याला इथं 8.8 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। आपण एक ब्लॅक शॅडो इमेज दिलेला आहे, तो आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक आपण टेक्स्ट PNG दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। टेक्स्ट PNG घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन टेक्स्ट PNG असा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित इथं खाली असं ॲड करून घ्यायचं आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला आपला टेक्स्ट PNG आणि ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे, त्याकरता आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे, 8 सेकंदापर्यंत यायचं आहे। 8 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या पहिल्या 4 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। पहिले 4 इमेजेस जे आहेत त्या 4 इमेजेसला आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचं आहे। या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं 17.5 सेकंदापर्यंत यायचं आहे। इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, त्या इमेजला आपल्याला एका इमेजेसला तिथं तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे।
ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 9.4 सेकंदापर्यंत यायचं आहे. 9.4 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला ते इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर एक इमेज सोडून द्यायचं आणि परत त्या समोरची इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला तिथं एक इमेज सोडून द्यायचा आणि परत एक इमेज घ्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला एक इमेज घ्यायचा आहे आणि एक सोडून देत हा इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत फक्त आपल्याला एक इमेज घ्यायचा आहे आणि एक इमेज सोडत जायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शिकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 9.21 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपण आता एक इमेज आपण सोडलेला आहे. तर एका इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शिकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं 3 लेअर दिलेले आहेत. त्या 3 लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवर टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत 3 लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर 3 लेअर आपल्याला तिथपर्यंत अशा पद्धतीने वाळून घ्यायचे आहेत. वाळून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला इथे व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बांधून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.